नमस्कार रसिक मित्रमैत्रिणींनो. आज दिनांक 26 फेब्रुवारी. ही तारीख माझ्यासाठी व माझ्या संपूर्ण माहेरच्या कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कारण आज माझ्या बाबांचा वाढदिवस आहे. आज ते आमच्यासोबत नाहीत, पण ते फक्त शरीराने. आमच्या मनातील त्यांचे अस्तित्व प्रत्यक्ष परमेश्वरसुद्धा मिटवू शकला नाही. कारण माझे बाबा हे आमच्यासाठी केवळ बापाची भूमिका पार पाडत नव्हते, तर ते आमचे मार्गदर्शक, तत्त्वज्ञ, मित्र म्हणजेच सर्वस्व होते. अशा माझ्या बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिथे असाल तिथे खूप खूप आनंदी राहा बाबा. आजची माझी ही कविता मी माझ्या बाबांना समर्पित करते व माझ्या आजच्या काव्यवाचनाला सुरुवात करते. माझ्या कवितेचा विषय आहे सर्वस्व. सर्वस्व. बाबा. बाबा, छोटी होते मी तेव्हा, छोटी होते मी तेव्हा तुम्ही माझे बोट पकडलेत. छोटी होते मी तेव्हा तुम्ही माझे बोट पकडलेत. आयुष्याच्या खडतर मार्गावर चालण्याचे नवे धडे शिकवलेत. बालवाडीपासून सुरू झाली माझ्या शिक्षणाची सुरुवात. बालवाडीपासून सुरू झाली माझ्या शिक्षणाची सुरुवात आणि तुम्हीच झालात माझ्यासाठी शिक्षणाची खरी आस. मुलगा मुलगी असा भेद नाही कधी केला. मुलगा मुलगी असा भेद नाही कधी केला. मुलगी असूनही मी, तुम्ही मला मुलाचा दर्जा दिलात. हळूहळू मोठी होताना समोर तुमचा आदर्श होता. हळूहळू मोठी होताना समोर तुमचा आदर्श होता. तुम्ही दाखवलेला आयुष्याचा मार्ग मात्र नेहमीच खडतर होता. असे असले तरी बाबा, असे असले तरी तुमची साथ समर्थ होती. म्हणूनच जबाबदारीची नेहमीच मला जाण होती. आयुष्याच्या जबाबदाऱ्या पेलल्या, आयुष्याच्या जबाबदाऱ्या पेलल्या. तुम्ही दिलेल्या तत्वांचा मार्ग आक्रमत. कधी पायात टोचले काटे तरी जिभेवर एकच नाव होते तरंगत, बाबा. कधी ऊन कधी पाऊस, कधी दुःख तर कधी सुख. कधी ऊन कधी पाऊस, कधी दुःख तर कधी सुख. आयुष्याचा प्रवास होता सुरू. असे आयुष्य जगता जगता ऊर येत असे भरून. संकट समयी डोक्यावरचा, संकट समयी डोक्यावरचा मायेचा तुमचा हात. संकट समयी डोक्यावरचा मायेचा तुमचा हात. आता हरवला होता कोठेतरी, कोठे मी शोधू तुम्हाला. का गेला देवाघरी बाबा, का गेला देवाघरी. क्षणोक्षणी उणीव जाणवते हृदयास माझ्या सतत. क्षणोक्षणी उणीव जाणवते हृदयास माझ्या सतत. पाणावलेले डोळे माझे शोधतात, दिसाल का हो तुम्ही परत. पाणावलेले डोळे माझे शोधतात, दिसाल का हो तुम्ही परत. तुम्हीच होता मायबाप माझे, तुम्हीच होता मायबाप माझे. तुम्हीच माझे सर्वस्व. तुम्हीच होता मायबाप माझे, तुम्हीच माझे सर्वस्व. तुम्हीच माझ्या आयुष्याचे तात अन तुम्हीच माझा गर्व. बाबा, तुम्हीच माझा गर्व.